oxygen. In this topic, we see when metals is react with oxygen at that time, which product is formed. First point, metals combine with oxygen on heating in air. When metal is heated in presence of air, at that time, oxygen which is present in air combines with metal and form a metal oxide. Metal oxide is formed when metal is react with oxygen at that time. Then sodium and potassium are very reactive metals. Among all the metals, sodium and potassium are very reactive metals. They react rapidly with oxygen. First, most reactive metal is sodium. Sodium is rapidly react with oxygen. When we see the reaction, metal, sodium is react with oxygen. At that time, the oxide is formed. This oxide is sodium oxide. That's why here written as 4Na plus O2 gives 2Na2O. Na2O means sodium oxide. Then यामध्ये जर आपण बघितलं तर मेटल काय झाले, ऑक्सिजन सोबत रिएक्ट झाले आणि ऑक्सिजन सोबत रिएक्ट झाल्यानंतर एक ऑक्साइड फॉर्म झालाय, त्यालाच काय म्हटलं जातं, सोडियम ऑक्साइड. आता यामध्ये काही काही जे ऑक्साइड्स असतात ते ऑक्साइड वॉटर सोबत काय होतात, सोल्युबल असतात आणि म्हणून पुढे रिएक्शन दिलेली आहे. सोडियम ऑक्साइड इज रिएक्ट विथ वॉटर और sodium oxide is soluble in water. At that time, sodium hydroxide is formed, NaOH. आता यामध्ये जर बघितलं, जेव्हा सोडियम जो आहे तो लॅबोरेटरीमध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी जर वापरायचा असेल तर तो ठेवताना केरोसिनमध्ये ठेवला जातो. का तर आपण बघितलं की सर्वात रिएक्टिव्ह जो मेटल आहे तो म्हणजे कोण आहे, सोडियम. त्यानंतर नेक्स्ट आपण मेटल बघूया. हा आपण काय बघितला, फर्स्ट वन सोडियमची रिएक्शन बघितली. जेव्हा सोडियम ऑक्सिजन सोबत रिएक्ट होतं तर सोडियम ऑक्साइड फॉर्म होतं and then that oxide is react with water. At that time hydroxide is formed. Then second आपण बघूया, when magnesium ribbon is burned in air, at that time magnesium is react with oxygen which is present in the air. At that time magnesium react with oxygen and form magnesium oxide, MgO. And then magnesium oxide is react with water and form a magnesium hydroxide. अशा प्रकारे मेटल जेव्हा ऑक्सिजन सोबत रिएक्ट होतं तेव्हा काय फॉर्म होतं, ऑक्साइड फॉर्म होतं आणि त्याचप्रमाणे सम ऑक्साइड which is soluble in water then form a hydroxide. Reactions of metals. Second point is reaction of metal with water. इथे मेटल जेव्हा वॉटर सोबत रिॲक्ट होतो कशा प्रकारचे रिॲक्शन होतात ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, त्यामध्ये ॲपरेटस आहे बीकर्स घ्यायचे आहेत, केमिकल्स आहेत, सॅम्पल ऑफ व्हेरियस मेटल्स, वेगवेगळे मेटल्सचे सॅम्पल घ्यायचे आहेत. इम्पॉर्टंट नोट, सोडियम मेटल शुड नॉट बी टेकन. सोडियम इथे घेणार नाही आहोत, का तर मग आपण बघितलं प्रिव्हियस याच्यामध्ये सोडियम इज मोस्ट रिएक्टिव्ह मेटल. दॅट्स वाय मी हिअर सोडियम मेटल इज नॉट देअर फॉर दिस ॲक्टिव्हिटी. देन वॉटर, इथे आपल्याला वेगवेगळे मेटल्स घ्यायचे आहेत आणि त्याचप्रमाणे वॉटर घ्यायचं आहे ॲज अ केमिकल म्हणून. आणि प्रोसिजर आहे, ड्रॉप अ पीस ऑफ ईच ऑफ मेटल इन सेपरेट बीकर फिल विथ कोल्ड वॉटर. आपण बीकर घेतले, त्या बीकरमध्ये आपण काय करणार आहोत, कोल्ड वॉटर घेणार आहोत आणि सेपरेटली प्रत्येक मेटल काय करणार आहोत, त्या कोल्ड वॉटर असलेल्या बीकरमध्ये टाकणार आहोत. मग त्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं त्यावरती क्वेश्चन्स विचारले आहेत. फर्स्ट क्वेश्चन आहे, विच मेटल रिॲक्ट्स विथ वॉटर. असा कोणता मेटल आहे किंवा कोणते मेटल्स आहेत की जे त्या कोल्ड वॉटर सोबत काय होणार आहे, रिॲक्ट. आता जर आपण बघितलं जेव्हा ही ॲक्टिव्हिटी परफॉर्म केली जाईल त्यावेळेस
सोडियम असेल, पोटॅशियम असेल आणि कॅल्शियम जे असेल, हे जे 3 मेटल्स आहेत, हे 3 मेटल्स कुणासोबत रिॲक्ट होतात? कोल्ड वॉटर सोबत. हे झालं फर्स्ट याचं आन्सर. देन सेकंड वन इज विच मेटल फ्लोट्स ऑन वॉटर व्हाय? असं कोणता मेटल आहे की जो पाण्यावरती तरंगतो? पण तरंगत असेल तर का तरंगतोय? प्रिपेअर अ टेबल विथ रेफरन्स टू द अबोव प्रोसिजर अँड नोट युअर ऑब्झर्वेशन इन इट. आता आपण फर्स्ट विचार करूया, असं कोणता मेटल आहे की जो पाण्यावरती फ्लोट होतो? तर बघितलं तर कॅल्शियम जो आहे तो कॅल्शियम मेटल पाण्यावरती फ्लोट होतो. मग का? तर जेव्हा त्याची रिॲक्शन होते तेव्हा त्यावरनं हायड्रोजन गॅस काय केला जातो? रिॲक्ट केला जातो. आणि रिॲक्ट झाल्यामुळे तो काय होणार आहे? त्याचे बबल्स फॉर्म होणार आहे. आणि बबल्स फॉर्म झाल्यामुळे तो वॉटरवरती फ्लोट होणार आहे. हे झालं याचा आन्सर. वन बाय वन आपण याचे रिॲक्शन बघूया की मेटल जेव्हा वॉटरसोबत रिॲक्ट झाल्यानंतर कोल्ड वॉटरसोबत रिॲक्ट होणारे मेटल्स बघूया. आणि त्याचप्रमाणे कॅल्शियम जो आहे तो कशा प्रकारे फ्लोट होतो, कशा प्रकारे हायड्रोजन गॅस रिलीज केला जातो, ते आपण वन बाय वन रिॲक्शनने बघूया. Metal react rapidly and vigorously with water and liberate hydrogen gas. यामध्ये सोडियम आणि पोटॅशियम हा काय हायली रिॲक्टिव्ह आहे. त्याची रिॲक्शन वॉटरसोबत फास्ट होते आणि जेव्हा रिॲक्शन होते तेव्हा हायड्रोजन गॅस लिबरेट केला जातो. मग तीच रिॲक्शन त्यांनी पुढे दिली आहे बघा. When sodium is react with water, then NaOH is formed and hydrogen gas is released. Also heat is released in this reaction. Then potassium is react with water. At that time KOH is formed and hydrogen gas as well as heat is released. Here sodium and potassium react rapidly with water. On the other hand, calcium reacts with water slowly and less vigorously. जर आपण बघितलं तर कॅल्शियम जो आहे तो काय होतो? स्लोली रिॲक्ट होतो. तो लेस रिॲक्टिव्ह आहे. त्यामुळे द हायड्रोजन गॅस रिलीज इन दिस रिॲक्शन कलेक्ट्स ऑन द सर्फेस ऑफ मेटल इन द फॉर्म ऑफ बबल्स अँड मेटल फ्लोट्स ऑन वॉटर. कॅल्शियम जो आहे वॉटरसोबत स्लोली रिॲक्ट होतो. स्लोली रिॲक्ट झाल्यानंतरही प्रोडक्टमध्ये आपल्याला काय भेटतं? हायड्रोजन गॅस रिलीज केला जातो. मग आता त्यांनी इथे रिॲक्शन दिली बघा. कॅल्शियम इज रिॲक्ट विथ वॉटर. ॲट दॅट टाइम CaOH ट्वाइस इज फॉर्म अँड हायड्रोजन गॅस इज रिलीज. आणि हा जो रिलीज केलेला हायड्रोजन गॅस आहे हा काय होतो की त्याच्या मेटलचा जो सरफेस आहे त्या सरफेसवरती कलेक्ट होतो बबलच्या फॉर्ममध्ये आणि मेटल वॉटरवरती काय करतो? फ्लोट होतो. The metals aluminum, iron and zinc do not react with cold or hot water, but they react with steam to form their oxides. मेटल जे आहेत ॲल्युमिनियम, आयर्न अँड झिंक हे कोल्ड आणि हॉट वॉटर सोबत रिॲक्ट होत नाही, पण ते वॉटरच्या स्टीम सोबत रिॲक्ट होतात आणि रिॲक्ट झाल्यानंतर ऑक्साइड्स फॉर्म होतात आणि त्याचप्रमाणे हायड्रोजन गॅस रिलीज केला जातो. पण when aluminum is react with water at the time Al2O3 aluminum oxide is formed and hydrogen gas is released. When ferrous is react with water or iron is react with water at that time Fe3O4 ferrous oxide is formed and hydrogen gas is released. Zinc when they react with steam of water H2O at that time zinc oxide is formed and hydrogen gas is released. इथे डायग्राम दिली रिॲक्शन ऑफ मेटल विथ वॉटर. जेव्हा मेटल वॉटरसोबत रिॲक्ट होतो, रिॲक्ट झाल्यानंतर कशा प्रकारे ॲडजस्टमेंट केलेली आहे त्याची ही डायग्राम आहे. इथे जर आपण बघितलं बर्नर घेतलं आहे, त्याचप्रमाणे इथे हा स्टँड आहे जो की ह्या ट्यूबला काय करतोय? होल्ड करतोय, बिकरला होल्ड करतोय. त्यामध्ये वॉटर टाकलंय आणि त्याचप्रमाणे मेटलचं सॅम्पल 1 बाय 1
आणि ते जे बिकर आहे ते कॉर्कच्या साह्याने पॅक केलेलं आहे. आणि जेव्हा त्याला हीट प्रोव्हाइड केली जाते, हीट प्रोव्हाइड केल्यानंतर हा जो हायड्रोजन गॅस आहे तो रिलीज केला जातो. आणि तो रिलीज केल्यानंतर आपल्याला सेकंड टेस्ट ट्यूब जर आपण बघितली, त्या टेस्ट ट्यूबमध्ये त्याचे बबल्स काय आपल्याला इथे दिसत आहेत. ते बबल्स कसले आहेत? हायड्रोजन गॅसचे. ही आहे रिॲक्शन ऑफ मेटल विथ वॉटरची डायग्राम. सी पॉईंट, रिॲक्शन ऑफ मेटल्स विथ डायल्यूट ॲसिड. हा सी पॉईंट आहे. बुकमध्ये चुकून इथे रिॲक्शन ऑफ मेटल्स विथ ऑक्सिजन दिले, पण तिथे काय आहे? रिॲक्शन ऑफ मेटल्स विथ डायल्यूट ॲसिड. इन द earlier chapter we have looked into reaction of metals with acid. आधीच्या चॅप्टरमध्ये आपण बघितलं की मेटलची रिॲक्शन ॲसिडसोबत झाल्यानंतर काय होतं. आर ऑल द मेटल्स इक्वली रिॲक्टिव्ह? देन वन क्वेश्चन इज अराइज, विच इज ऑल द मेटल्स आर रिॲक्टिव्ह इक्वली? सर्व जे मेटल आहे ते सर्व एकसारखे रिॲक्टिव्ह आहेत का? वेन सॅम्पल्स ऑफ ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, आयर्न or zinc are treated with dilute sulfuric or hydrochloric acid, sulfate or chloride salt of metals are formed. इथे ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, आयर्न आणि झिंक ह्या 4 मेटलचे सॅम्पल घेतले आणि याची रिॲक्शन जर डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिडसोबत जर झाली तर त्याच्यापासून सल्फाईड तयार होतं आणि हायड्रोक्लोरिक ॲसिडसोबत जर रिॲक्शन झाली तर क्लोराईड साल्ट फॉर्म होतं. आणि त्याचप्रमाणे रिॲक्शन झाल्यानंतर हायड्रोजन गॅस इज लिबरेटेड इन दिस रिॲक्शन. ह्या रिॲक्शनमध्ये हायड्रोजन गॅस लिबरेट केला जातो. द रिॲक्टिव्हिटी ऑफ दिस मेटल कॅन बी इंडिकेटेड बाय द फॉलोविंग सिक्वेन्स. मग हे 4 मेटल आपण इथे बघितले, याचे जे सॅम्पल घेतले, जे रिॲक्शन केल्यानंतर सर्वच मेटल इक्वली रिॲक्टिव्ह आहे का? नाही. मग ते कशा प्रकारे रिॲक्टिव्ह हे त्यांनी सांगितले. मॅग्नेशियम इज मोर रिॲक्टिव्ह दॅन ॲल्युमिनियम, झिंक अँड फेरस. फेरस इज ऑल्सो कॉल्ड ॲज आयर्न. देन ॲल्युमिनियम इज reactive than zinc and ferrous, and then zinc is reactive than ferrous. When we observe this here, among the 4 metal, magnesium is more reactive and ferrous is or iron is less reactive. Here diagram is given. In this diagram, in this test tube, zinc, sample of zinc and dilute hydrochloric acid react with each other and then hydrogen gas is liberated. That's why we see here bubbles. Aqua regia. Aqua regia is a highly corrosive and fuming liquid. It is one of the few reagents which can dissolve the noble metal like gold and platinum. Aqua regia हे जे आहे हे एक हायली करोजिव्ह आणि त्याचप्रमाणे फ्युमिंग लिक्विड आहे. आणि हे जे लिक्विड आहे ह्या लिक्विडमध्ये नोबेल मेटल्स म्हणजेच कोणकोणते? गोल्ड आणि प्लॅटिनम या ॲक्वारिगामध्ये काय होतं? डिझॉल्व्ह होतात. ॲक्वारिगा इज फ्रेशली प्रिपेअर बाय मिक्सिंग कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड अँड कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड इन द रेशो ऑफ 3:1. मग ॲक्वारिगा कशापासून बनवलेला आहे? तर ॲक्वारिगा हे कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि त्याचप्रमाणे कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड हे 3:1 प्रपोर्शनने घेतले आणि त्यापासून बनवलेलं हे एक सोल्युशन आहे. आणि अशा सोल्युशनमध्ये किंवा ह्या लिक्विडमध्ये गोल्ड आणि प्लॅटिनमसारखे जे मेटल्स आहेत ते काय होतात? डिझॉल्व्ह होतात.